धुळे आणि नंदुरबार महाराष्ट्राचा आदिवासी बहुल विभाग। बदलत्या परिस्थितीतही या भागातील आदिवासींनी आपली स्त्रीप्रधान समतावादी सांस्कृतिक वैशिष्ट्ये जपून ठेवली आहेत। महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या 3 राज्यांमध्ये येथील मूळ आदिवासी क्षेत्र विभागले गेलेले आहे। या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील साक्री, नवापूर आणि नंदुरबार हे तालुके गेल्या वर्षापासून महाराष्ट्रभर गाजत आहेत। या भागात पवन ऊर्जा प्रकल्प आलेला आहे आणि स्थानिक आदिवासी त्या विरोधात आंदोलन करीत आहेत। पवन ऊर्जा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या आणि आदिवासींच्या जमिनी हव्या आहेत आणि आपल्या शेत जमिनी वाचविण्यासाठी सर्वजण रस्त्यावर उतरले आहेत। शेतकरी कामगार पक्षाचे कॉम्रेड ND पाटील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड गोविंद पानसरे, समाजवादी जनपरिषदेचे कॉम्रेड भाई वैद्य असे जुने लढाऊ नेते तरुण साथीदारांना पाठिंबा देत आंदोलनात उतरले आहेत। धुळे जिल्ह्यात लाल बावट्याने उचल खाली आहे। म्हणून आपण जागृत व्हायला पाहिजे, आपले एकजूट टिकवले पाहिजे आणि या पवन ऊर्जेला घालवल्याशिवाय राहणार नाही। ही भूमी ही क्रांतिकारक भूमी आहे आणि एका नव्या क्रांतीची घोषणा घेऊन आपण या परिषदेमधून आता उठणार आहोत। क्रांतीवीर संत्या मामाचा, क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हम पिढ्यानपिढ्या कसलेल्या वनजमिनींचे सातबारे मिळवण्यासाठी आदिवासी मंडळींची शिस्तबद्ध आंदोलने एका बाजूला चाललेली आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्याच वनजमिनी घशात घालण्यासाठी देशी विदेशी कंपन्या उतावीळ झालेल्या आहेत। प्रशासन, पोलीस, या भागातील स्थानिक राजकीय नेते आणि पवन ऊर्जा कंपन्या एका बाजूला, तर आदिवासींसाठी लढणारी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा दुसऱ्या बाजूला, असा हा संघर्ष 1 वर्षापासून चालू आहे। हा प्रश्न नीट समजून घ्यायला हवा। धुळे जिल्हा हा महाराष्ट्रातला एक मोठा जिल्हा पूर्वी होता। 1996 सालामध्ये याचं विभाजन झालं आणि नंदुरबार आणि धुळे हे 2 जिल्हे स्वतंत्रपणे अस्तित्वात आले। विभाजन झालेले असले तरीही या दोनही जिल्ह्यांच्या वाट्याला मोठ्या प्रमाणात सार्वजनिक मालमत्ता आणि सरकारी जमीन आलेली आहे। आंदोलकांचा असा दावा आहे की या मुबलक सरकारी जमिनींमुळेच धुळे नंदुरबार जिल्ह्यावर नाना खासगी कंपन्यांचा डोळा आहे। धुळे जिल्ह्यातला साक्री हा तालुका विभाजनापूर्वीही आणि आत्ताही महाराष्ट्रातला सर्वात मोठा तालुका आहे। साक्री तालुक्याला लाभलेली एकूण जमीन 5,79,520 एकर आहे। या एकूण जमिनीपैकी शेतजमीन 3,50,250 एकर आहे, तर वनजमीन 2,29,270 एकर आहे। साक्री तालुक्यातील 3,50,250 एकर शेतजमिनीपैकी बागायत 40,547 एकर आहे आणि जिराईत
3,09,703 एकर आहे। त्याचप्रमाणे तालुक्यातील 2,29,270 एकर वनजमिनीपैकी जंगल जमीन 39,402 एकर आहे आणि पडीक जमीन 1,89,868 एकर आहे। साक्री तालुक्यामध्ये साधारणतः 65 ते 67% आदिवासी लोकवस्ती आहे। या 67% लोकवस्तीकडे एकूण शेतजमिनीपैकी अवघी 3.7% शेतजमीन आहे। संख्येनं जास्त असलेल्या आदिवासींच्या वाट्याला अत्यंत कमी जमिनीनं याला म्हणतात उत्पादनाच्या साधनांचं विषम वाटप। विषम वाटपानंतर आदिवासींच्या वाट्याला आलेल्या जमिनी सुद्धा प्रथम दर्जाच्या नाहीत तर त्या निकृष्ट दर्जाच्या आहेत। आदिवासींच्या जमिनी या जंगलाच्या सीमेवरच्या जमिनी आहेत, भर जंगलातल्या जमिनी आहेत। डोंगर माथ्यावरच्या जमिनी आहेत, डोंगर उतारावरच्या जमिनी आहेत किंवा नदी पात्रातल्या जमिनी आहेत। या सर्व जमिनींवर आदिवासी करीत असलेली शेती ही बागायती नव्हे तर पावसावर अवलंबून असणारी जिरायती शेती आहे। यातूनच पुढची समस्या निर्माण होते, कारण धुळे आणि नंदुरबार हे महाराष्ट्राच्या दुष्काळी पट्ट्यातले जिल्हे आहेत। महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या सुकटनकर समितीने अभ्यास करून महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त प्रदेशांचा पट्टा ठरवून दिलेला आहे। या समितीनुसार नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, सांगली आणि सातारा हे जिल्हे तीव्र ते अतितीव्र अवर्षणग्रस्त आहेत। नेमक्या याच पट्ट्यात धुळे आणि नंदुरबार जिल्हे आहेत। भूमिहीनता, अल्पभूधारकता, निकृष्ट दर्जाच्या जमिनी, दुष्काळ या समस्यांमुळे गांजलेला या भागातला आदिवासी दारिद्र्य रेषेच्या खालचं जीवन जगत आहे। पोट भरण्यासाठी गुजरातला मजुरीसाठी जाण्याचं प्रमाणही या भागात भरपूर आहे। देशाला स्वातंत्र्य मिळून 60 वर्षे उलटली असली तरी आजही धुळे जिल्ह्यामध्ये डोंगराळे नावाचं एक भिल्लांचं गाव आहे। या गावापर्यंत आजही वीज पोहोचलेली नाही। या गावातील लोकांची गरिबी इतकी आहे की गावातील एकाही घराला दरवाजा नाही। या गावाला जायला रस्ता देखील नाही। अशातच या भागामध्ये पवन ऊर्जा कंपन्यांचं आक्रमण झालं आणि आदिवासींच्या मूळच्या समस्यांमध्ये आणखी भर पडली। महाऊर्जा विभागाने या भागाची पाहणी केली। या पाहणीमुळे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूण नैसर्गिक साधनसंपत्तीतील एक महत्त्वाचा घटक लक्षात आला, तो म्हणजे सतत वाहणारा भन्नाट वारा। साक्री तालुक्यातील माळमाथा भाग हा समुद्र सपाटीपासून 491 मीटर उंचीवर आहे। सातपुडा पर्वतरांगा आणि सह्याद्री पर्वतरांगा याच परिसरात एकमेकांना भेटतात। या परिसरामध्ये 18 ते 28 किलोमीटर प्रति तास अथवा 6 ते 20 मीटर प्रति सेकंद हवा वर्षभर वाहत असते। महाऊर्जा विभागाच्या पाहणीनुसार पवन ऊर्जा प्रकल्पासाठी संपूर्ण आशिया खंडातला हा सर्वात चांगला भाग आहे। या वाऱ्याचा वापर वीज निर्मितीसाठी केला गेला तर देशातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये उभा राहू शकतो। महाऊर्जा विभागाच्या निष्कर्षानुसार पवन ऊर्जा प्रकल्पासाठी योग्य असलेल्या महाराष्ट्रातल्या जागा पुढील प्रमाणे आहेत: नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, सांगली आणि सातारा। त्यातही साक्री तालुका आणि नंदुरबार तालुका यांच्या सीमावर्ती भागातील ब्राह्मणवेल, छडवेल आदी विभागाची पवन ऊर्जा निर्मिती क्षमता ही देशात सर्वाधिक आहे। अर्थात हे सर्व महाऊर्जा विभागाचे निष्कर्ष आहेत। आंदोलकांचं म्हणणं वेगळं आहे।
सुखटणकर समितीने ठरवलेला दुष्काळग्रस्त प्रदेशांचा पट्टा आणि महाऊर्जा विभागाने ठरवलेला पवन ऊर्जा प्रकल्पाचा पट्टा सारखाच असल्यामुळे स्थानिक अभ्यासू कार्यकर्त्यांना प्रश्न पडला, पवन ऊर्जा प्रकल्प या भागात नेमका का आलाय? खरंच या भागात वारा आहे म्हणून की दुष्काळामुळे गांजलेला शेतकरी जमिनी विकायला तयार होईल म्हणून? म्हणजे एका बाजूला या सगळ्या भागातल्या लोकांना निसर्गाने मारलं, सरकारच्या धोरणांनी मारलं, आणि आता पुन्हा या भागामध्ये जो पिळलेला आहे, नांदलेला आहे, त्या सगळ्या मंडळींच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना, अलवार भावनांचा एकूण फायदा घ्यायचा आणि याच भागामध्ये पवन ऊर्जा उभ्या करायच्या, अशा प्रकारचा हा सगळा डाव. अशा रीतीने धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पाने प्रवेश केला. हा प्रकल्प घेऊन येणाऱ्या खासगी कंपन्यांकडे सरकारी सवलतींचं एक गाठोडं होतं. हे गाठोडं समजून घ्यायचं तर आधी पवनचक्कीचं अर्थकारण समजून घ्यायला हवं. या पवन ऊर्जा कंपन्या 6 कोटी रुपये, एका पवनचक्कीची किंमत 6 कोटी रुपये. या पवनचक्कीतून 15 लाख युनिट वीज तयार होते. 3.5 रुपयांनी ती वीज एका युनिटला 3.5 रुपये देऊन MSEB महाराष्ट्र सरकार ती वीज खरेदी करते आणि एका टॉवर मागे 52.5 लाख रुपये वर्षाला महाराष्ट्र सरकार तुमच्या खिशातून काढून कंपनीच्या घशात घालतो. म्हणजे पवनचक्कीत 6 कोटी रुपये गुंतवले की वर्षाला 52.5 लाख रुपये उत्पन्न सुरू. याशिवाय निर्मिती खर्चानुसार 60 ते 65% सरकारी सबसिडी मिळणार ती वेगळी. पवन ऊर्जा उद्योजकांना एकूण 6 सवलती सरकारने देऊ केल्या आहेत. विक्री करात 100% सूट. म्हणजे उद्योजकांना 6 कोटी रुपये पवनचक्कीत गुंतवले की त्याच्या मूळ उद्योगात 6 कोटीचाच विक्री कर माफ. वीज दरात दरवर्षी 20% वाढ. म्हणजेच पवनचक्कीच्या वार्षिक उत्पन्नात 52.5 लाखात दरवर्षी 20% वाढ, तेही सलग पुढची 13 वर्षे. उत्पादित विजेची विक्री. पवनचक्कीत निर्माण झालेली वीज उद्योजक स्वतःही वापरू शकेल व त्रयस्थाला विकूही शकेल. वीज गळतीतून सवलत. पवनचक्कीपासून ग्राहकापर्यंत वीज वाहून नेताना शासनाच्या वीज वितरण व्यवस्थेतून जी वीज गळती होईल त्याला उद्योजक जबाबदार नाही. घसारा सवलत 7 वर्षे. उद्योजकांना पवनचक्कीत जेवढी गुंतवणूक केलेली आहे तेवढ्या रकमेचा घसारा त्याला 7 वर्षे मिळणार. इतर खर्च महाऊर्जाकडे. पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये रस्ते, वीज वितरण व्यवस्था आदी पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा खर्च महाऊर्जा विभागानं करावा. प्रयास ऊर्जा गट पुणे या संस्थेने पवन ऊर्जा प्रकल्पाचा सखोल अभ्यास केला आणि वीज दराविषयी काही निष्कर्ष काढले. आमच्यामध्ये हा दर वाजवीपेक्षा जास्त आहे. प्रकल्पामधले जे गुंतवणूकदार आहेत त्यांना अपेक्षित असण्यापेक्षा खूपच जास्त परतावा किंवा खूपच जास्त फायदा या दरामुळे होतो असं आमचा अभ्यासातून दिसून येतं. पवन ऊर्जा प्रकल्पाने मिळवलेल्या आर्थिक सवलतींचा शोध, माहितीचा अधिकार या कायद्यान्वये घेणारे पत्रकार शिवाजी राऊत म्हणतात, केंद्र सरकारचं पवन ऊर्जा धोरण हे अपारंपरिक ऊर्जा विकासाला जरी पूरक असलं तरी धोरणामध्ये अनावश्यक लाभ देणं म्हणजे राज्य आणि केंद्र सरकारच्या करांच्यावरती मारलेला हा डल्ला आहे. हा उघड घातलेला दरोडा आहे. भारतातील उद्योगपतींची श्रीमंती आणि भारत सरकारच्या आर्थिक योजना यांचा जवळचा संबंध आहे. अरे आरामखोर, हे वीज तयार करत नाहीत, हे सबसिड्या खातात. दुसरा काहीच धंदा नाही यांचा. हे सबसिड्या खाण्यासाठी आलेले 80% सबसिड्या यांना महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने दिलेल्या आहेत.
भारताबाहेरील उद्योजक उद्योगासाठी नवनवीन क्षेत्रात उतरतात, तर भारतीय उद्योजक सरकार सबसिडी देईल त्या क्षेत्रात उतरतात. भारताबाहेरील उद्योजक हे उद्योगाचे अपत्य असतात, तर भारतीय उद्योजक हे सरकारी सबसिडीचे अपत्य असतात. असो, अशा रीतीने पवन ऊर्जा कंपन्यांचा धुळे नंदुरबार जिल्ह्यात प्रवेश झाला त्यावेळी त्यांच्या पाठीवर सवलतींचं भलं मोठं गाठोडं होतं. आपल्या आगमनाचा त्यांनी मोठा गाजावाजा केला. चला, आपले जीवन उजाळून टाका वायूच्या वेगाने आणि अर्थातच सुझलॉनच्या साथीने. आमची कंपनी म्हणजे दिवाळी निमित्त या भागाला मिळालेली विशेष भेट. आम्ही 90 मेगावॅट वीज निर्मिती करतो. त्यामुळे या भागाच्या लोड शेडिंगचे प्रमाण कमी होईल. त्यामुळे व्यावसायिकांना आपल्या उत्पादन क्षमता वाढवण्यास मदत होईल. गावातील लोकांना मजुरी, सुशिक्षितांना नोकरी आणि व्यवसाय करण्याची संधी मिळेल. प्रचंड पैसा, प्रचंड प्रसिद्धी, प्रशासनाची प्रचंड साथ इतकं मिळालेल्या या कंपन्यांनी जमिनीचे व्यवहार करताना मात्र त्यांचं खरं रूप दाखवलं. या जमिनी स्वस्तात मिळाव्या म्हणून त्यांनी स्थानिक दलालांची मदत घेतली. अगदी लाख मोलाच्या जमिनी 5-25 हजारात त्यांनी विकत घेतल्या. म्हणजे जनरल मुखत्यार पत्रद्वारे अधिकृत प्रतिनिधीचे नेमणूक करून आणि शेतकऱ्याकडनं त्यांनी कमी भावामध्ये जमिनी खरेदी केलेल्या आहेत. या जमिनीमध्ये ज्या नवी शर्तीच्या जमिनी आहेत त्या प्रति एकर 20,000 रुपये याप्रमाणे खरेदी केलेल्या असून आणि दुसऱ्या ज्या जुन्या शर्तीच्या जमिनी असतात या प्रति एकर 25,000 याप्रमाणे त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. ही आहे या खाजगी कंपन्यांची खरी वृत्ती. प्रगतीच्या, विकासाच्या फक्त पोकळ गप्पा मारायच्या. प्रत्यक्षात मात्र सर्वसामान्यांची फसवणूक करायची आणि सर्व प्रकारचे आर्थिक फायदे मुठभरांच्या खिशात घालायचे. साक्री तालुक्यातील गावांच्या शेतजमिनीचा हा शासकीय बाजारभाव. प्रत्यक्ष जमीन खरेदी या भावापेक्षाही कमी भावाने करण्यात आली. या भागाच्या विकासासाठी आलेल्या या कंपन्यांना तालुक्यातील भूमिपुत्रांचा प्रत्यक्ष संपर्क मात्र नको होता, म्हणून त्यांनी दलाल कंपनी स्थापन केली आणि तिच्या मार्फत जमिनीचे सर्व व्यवहार केले गेले. कधी एकट्या दुकट्या जमीन मालकाकडून तर कधी 10-12 जमीन मालकांच्या गटाकडून पॉवर ऑफ अटॉर्नी म्हणजेच कुलमुखत्यार पत्रे लिहून घेण्यात आली. या अशिक्षित शेतकऱ्यांकडून जनरल मुखत्यार पत्र लिहून घेण्यात आले आणि ते लिहिताना जमिनीची किंमत म्हणून त्यांना 5-25 हजार रुपये हातात देण्यात आले. जमिनीचा ताबा त्यांच्याकडून घेण्यात आला. शेतकऱ्याची अशी समजूत करून देण्यात आली की जमीन आता विकली गेली. त्यानंतर जनरल मुखत्यार पत्र हाती पडल्यामुळे दलालांनी या जमिनीच्या 10 पट, 25 पट, 50 पट किंमत वाढवून शेतकऱ्याच्या तर्फे खरेदी खतं रजिस्ट्रार कचेरीत जनरल मुखत्यार म्हणून लिहून दिली. त्यामुळे जमिनीचे भाव प्रचंड प्रमाणात वाढले. शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळालं नाही आणि सर्वच पैसा आणि मलिदा हा दलालांनी आणि त्यांच्याशी हातमिळवणी केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गिळंकृत केला. पवनचक्क्या भिडल्या आभाळाला आणि जमीन मालक लागला देशोधडीला. ऐश्वर्या रॉय आणि सचिन तेंडुलकरला ती जमीन कंपनीनं 30 लाख रुपये, एका एकराला 30 लाख रुपयाला विकलेली आहे. 30 लाख रुपये. आणि आमच्या शनी मंडळच्या भावाला, शेतकरी भावाला किती रुपये दिले? एका एकर जमिनीचे 30,000 रुपये. या स्वस्तात काढलेल्या जमिनींना बिगर शेती करून त्यावर शेकडो पवनचक्क्या उभ्या राहिल्या.
आज प्रत्येक पवनचक्कीची किंमत तिच्या खालच्या जमिनी सकट आहे 6 कोटी रुपये. या सर्व फायद्याला जमीन मालक मात्र मुकलाय. जमीन मालकाला फसवायचंच आहे असं मनात नक्की ठरवून त्याला फसवण्यात आलेलं आहे. आता 6 कोटी रुपये मोजून जमिनी सकट या पवनचक्क्यांचे मालक बनले आहेत ऐश्वर्या राय, गोदरेज, मालपाणी आणि इतर अनेक लोक. पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे प्रकार हे आता सर्वत्र होऊ लागले. याचं कारण असं की खरेदी विक्रीचे व्यवहार कसे करावेत, त्या अटी शर्ती कुठल्या असल्या पाहिजेत, जमिनीची किंमत कशी ठरवली पाहिजे, जमिनीची किंमत ठरवण्याचे निकष कोणते, याची कुठलीही माहिती शेतकऱ्यांना नसते आणि अज्ञानाचा फायदा घेतला जातो. आणि म्हणून सार्वत्रिकरित्या पॉवर ऑफ अटर्नी करून जमिनीच्या खरेदी विक्रींना आता बंदी घातली पाहिजे. एवढा मोठा प्रकल्प या भागात येऊनही या भागाचे दारिद्र्य तसेच आहे. म्हणून याआधी केलेले सर्व जमीन व्यवहार रद्द केले गेले पाहिजेत आणि नव्याने भाडे करार होऊन पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्याला वार्षिक भाडे मिळाले पाहिजे. की आमचं एक म्हणणं आहे की शेतकरीला लाईन सूट द्यायला पाहिजे आणि एक टावरला जो बिगर आदिवासी आहे त्यांना 2 लाख रुपये भाडा द्यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पण 2 लाख रुपये वर्षाला त्या शेतकऱ्याला भाडं मिळालं पाहिजे, त्या गावाला वीज फुकट मिळाली पाहिजे आणि गावातला कोणताही माणूस जो ज्याची जमीन तुम्ही घेतली असेल किंवा नसेल, त्याला जमीन असेल किंवा नसेल, त्या प्रत्येक माणसाला तो नावी, धोबी, सुतार, लोहार, भिल्ल, कोकणी कुणी असो, त्या गावात राहणाऱ्या कोणत्याही माणसाला, एका माणसाला कुटुंबातल्या नोकरी मिळाली पाहिजे कायमस्वरूपी. हा सांगली पॅटर्न आहे. तो सांगली पॅटर्न नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये लागू केला गेला पाहिजे. साक्री आणि नंदुरबार तालुक्यातील बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये पवन ऊर्जा कंपन्यांनी प्रवेश केला आणि जणू काही एखाद्या आधुनिक दैवताचा प्रवेश गावामध्ये झाला. गावकऱ्यांपासून स्थानिक नेत्यांपर्यंत सर्वच जण या नव्या दैवताच्या भजनी लागले. आपल्या मुलाबाळांसाठी नोकरीचा नवस बोलून आपल्या शेतजमिनीचा नैवेद्य या नव्या दैवताला स्वस्तात अर्पण करू लागले. या भागातील दुष्काळी नैसर्गिक परिस्थितीमुळे जमिनींची खरेदी विक्री फारशी होत नाही. अशा परिस्थितीत या कंपन्या मिळेल ती सगळी जमीन खरेदी करीत होत्या. जमिनी बरड आहेत, शेती जिरायती आहे, शिवाय भाग दुष्काळी आहे. कुठं काय पिकतंय शेतीत, त्यापेक्षा जमीन विका, नोकरी मिळेल, अशा कुजबुजी केल्या गेल्या. काही ठिकाणी बँकांनी आपल्या कर्जदारांना सल्ले दिले, पवन ऊर्जेला जमीन विका आणि आमची थकीत कर्जे फेडा. या सगळ्यामुळे जमीन मालक जमिनी विकायला तयार झाले. मग काय, या भागात अत्यंत वेगात सुमारे 650 पवनचक्क्या उभ्या राहिल्या. पण त्याचबरोबर पवनचक्कीला खरंच जेवढी जमीन लागते त्याच्या कित्येक पट अधिक जमीन कंपन्यांनी शेतकऱ्यांकडून खरेदी करून टाकली. शेतजमिनींच्या बेसुमार खरेदीमुळे या भागातल्या शेतजमिनी एकदाच्या संपल्या आणि पवन ऊर्जा कंपन्यांचा विशिष्ट ठसा या भागावर उमटला. नीटपणे लक्षात घ्या, 20 एकर जमीन घेतली, टावर एकच उभा केला. 15 एकर जमीन घेतली, टावर एकच उभा केला. 18 एकर जमीन घेतली, टावर एकच उभा केला. जमिनी घेत सुटले, इकडच्या सगळ्या जमिनी संपवल्या आणि मग आता फुकटातली जमीन जर लाटायची असेल तर ती वन खात्याची. कलेक्टर साहेबांनी रिपोर्ट दिला शासनाला. रिपोर्ट असा आहे की आता जंगल जमीन सोडून इतर भागामधल्या सगळ्या जमिनी संपलेल्या आहेत आणि मग त्यासाठी पवन ऊर्जेसाठी जमीन कोणती असेल आता तर ती वन खात्याची जमीन आहे. या अहवालानंतर साक्री वनपरिक्षेत्रातील 212 हेक्टर जमीन पवन ऊर्जा कंपन्यांना सशुल्क देण्यात आली. अशा रीतीने सरकारी जमीन मिळवणे हे शेतकऱ्यांकडून कमी भावाने जमीन विकत घेण्यापेक्षाही स्वस्त आहे हे पवन ऊर्जा कंपन्यांच्या ध्यानात आले. या यशानंतर पवन ऊर्जा कंपन्यांनी आपला मोहरा साक्री तालुक्यातीलच आदिवासी बहुल भागातील
संरक्षित वनक्षेत्राकडे वळवला. त्यासाठी नवे अहवाल तयार करण्यात आले. पवन ऊर्जा कंपन्यांना देण्यासाठी आता शेतजमिनी शिल्लक नाहीत. त्यामुळे साक्री तालुक्यातील रायकोट, पाचमाऊली, पांगण, वालवे आणि विटावे या गावांमधील वन खात्याच्या मालकीच्या वनजमिनी पवन ऊर्जा कंपन्यांना देण्याशिवाय अन्य पर्याय नाही. शिवाय वन खात्याच्या मालकीच्या या वनजमिनी पवन ऊर्जा कंपन्यांना देऊन टाकण्यासाठी 1980च्या वनसंरक्षण कायद्याअंतर्गत कोणतीही कायदेशीर अडचण नाही, अशा प्रकारचा अहवाल धुळे कलेक्टरांनी दिला. त्याचप्रमाणे पवन ऊर्जा कंपन्यांना हवा असलेला भाग हा कोणत्याही प्रकारच्या स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांच्या स्थलांतराच्या मार्गात येत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचे स्थलांतर करणारे पक्षी या भागात प्रजोत्पादनासाठी येत नाहीत, अशा प्रकारचा अहवाल उपवन संरक्षकाने दिला. यानंतर लगेचच विटावे, वालवे, पांगण, पाचमौली आणि रायकोट या सर्व गावांची मिळून 127 हेक्टर वनजमीन पवन ऊर्जा कंपन्यांना देण्यात आली. त्यासाठीचा आर्थिक व्यवहार केला गेला आणि सर्व संबंधित सरकारी कागदपत्रे तातडीनं पवन ऊर्जा कंपन्यांना देण्यात आली. आत्तापर्यंत पवन ऊर्जा कंपन्या बिगर आदिवासी क्षेत्रात कार्यरत होत्या. या नव्या घडामोडींनंतर त्यांनी आदिवासी क्षेत्रात प्रवेश केला. पवन ऊर्जा कंपन्यांचा विशिष्ट ठसा आता आदिवासी क्षेत्रातील गावांवर उमटायला सुरुवात झाली. आदिवासी क्षेत्रात काम करताना पवन ऊर्जा कंपन्यांनी आदिवासींच्या संरक्षणासाठी असलेल्या कायद्यांचा भंग केला. आदिवासींनी त्या विरोधात आवाज उठवला आणि पवन ऊर्जा कंपन्यांची घोडदौड थांबवली. बिगर आदिवासी समाज हा पुढारलेला समजला जातो. मी तुम्हाला सांगेल की या आदिवासींना गुरु करा. अरे 650 पंखे उभे राहिले तोपर्यंत तुम्ही झोपलेले होते. ही कंपनी जशी जशी आदिवासी पट्ट्यामध्ये सरकायला लागली, हाच आदिवासी छातीचा कोट करून त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्यांनी सुजलान कंपनी असेल किंवा मायकॉन कंपनी असेल, आणखी कोणत्या सटरपटर सगळ्या कंपन्या असतील, त्या सगळ्या कंपन्यांना बजावलं, खबरदार याच्या पुढे पाऊल टाकला. मुळात पवन ऊर्जा कंपन्यांना देण्यात आलेल्या वन खात्याच्या मालकीच्या वनजमिनींवर ताबा आणि वहिवाट आदिवासींची होती. या जमिनींची कागदोपत्री मालकी जरी वन खात्याकडे असली तरी स्थानिक आदिवासींनी आपले जीवन जगविण्यासाठी या जमिनींवर अतिक्रमण केलेले होते. गेल्या 50 वर्षापासून या जमिनींचा ताबा आणि वहिवाट आदिवासींकडे आहे. या जमिनींवर आदिवासी शेतकरी पावसाच्या पाण्यावरची शेती नेटानं करीत आहेत. आपल्या ताबा आणि वहिवाटीत असलेल्या जमिनींना शासकीय मान्यता मिळवण्यासाठी आदिवासींनी दिलेल्या संघर्षाचा इतिहास नीट पाहायला हवा. आम्ही पिढ्यान पिढ्या पूर्वीपासून जंगला में आम्ही रोते येल्ले आते आणि जमीन कोचीन खात आते. ती जमीन आम्ही कोसजे आणि त्यामुळे आम्हा उपतानले जे आदिवासींची पिछेहाट ही दिक्कू शाहू आर्य लोकांकडून सातत्याने होत आलेली आहे. याचे अनेक दाखले इतिहासात पाहायला मिळतात. भारतीय इतिहासाची सुरुवात स्त्रीसत्तेपासून होते. भारतीय स्त्रीसत्तेच्या पहिल्या गणमातेचे नाव होते निऋती. निऋती आपल्या प्रजेला जमिनीचे आणि उत्पन्नाचे समान वाटप करीत असे. अशा या निऋतीला ब्राह्मणी छावणीने मृत्यूची आणि नरकाची देवता ठरवून बहिष्कृत केले. महाराष्ट्र जनपदाच्या आद्य गणमातेचे नाव होते शूर्पणखा. ब्राह्मणी प्रभावाखाली आलेल्या राजपुत्रांनी या समतावादी शूर्पणखेचे विद्रुपीकरण केले. ताटका ही आदिवासी गणाची गणमाता होती. तिचीही
राक्षसीन ठरवून हत्या करण्यात आली. स्त्री सत्तेच्या शेवटच्या काळातील सम्राट बळीराजाला वामनाने कपटाने पाताळात घातले. आधुनिक काळात भारतावर इंग्रजांचे राज्य आले आणि आदिवासींची पुन्हा एकदा पिछेहाट झाली. इंग्रजांचे राज्य पूर्ण जगभर पसरलेले होते आणि इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झालेली होती. या औद्योगिक क्रांतीची उत्पादने जगभर पसरलेल्या इंग्रजांच्या राज्यात वितरित करण्यासाठी रेल्वे मार्गांच्या उभारणीचे काम चालू होते. त्यासाठी मोठ्या प्रमाणात लाकडी स्लीपर्सची गरज होती. इंग्रजांनी रीतसर कायदा केला आणि त्यांच्या वसाहतीतील सर्व जंगले सरकारजमा करण्यात आली. सरकारी मालकीच्या जंगलांच्या रक्षणासाठी वन खात्याची स्थापना करण्यात आली. वन खाते जंगलांचे संरक्षण करू लागले, म्हणजेच सरकारच्या मागणीनुसार जंगलतोड करून उपयुक्त लाकडांचा व्यापार करू लागले. वेगवेगळ्या कारणांनी जंगलतोड होत राहिली आणि आदिवासी जंगलांच्या बाहेर पडत राहिले. साम्राज्यवादी गरजांसाठी इंग्रजांनी जंगलांवर सुरू केलेल्या आक्रमणाला आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडा यांनी विरोध केला आणि संदेश दिला की इंग्रज, दिक्कू आणि शाहू हे जंगलांचे आणि आदिवासींचे शत्रू आहेत. 1854 सालामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट या भारतामध्ये आले आणि तेव्हापासून आपलं महात्मा ज्योतिबा फुले म्हणायला लागले की बुवा हे तर फॉरेस्ट खाते तर आदिवासींच्या मुळावर आलेले आहे, हे आपल्या भागामध्ये नको पाहिजे आहे, नष्ट व्हायला पाहिजे आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्पष्टपणे सांगितलं की हे जंगल खातं भिल्लांच्या आणि शेतकऱ्यांच्या मुळावर आलेलं आहे. हे वहितीखालच्या जमिनी काढून घेत आहेत आणि जंगल खात्याच्या मालकीच्या असल्याचं घोषित करतायत. त्यामुळे हे जंगल खातं बरखास्त झालं पाहिजे. या प्रकारची भूमिका महात्मा ज्योतिबा फुलेंनी घेतलेली होती. आदिवासी आणि वन खाते यांच्यातील संघर्षाचा इतिहास वन खात्याच्या जन्मापासूनच सुरू होतो. जंगलांची मालकी वन खात्याकडे गेली आणि जंगलात राहणारे आदिवासी उघड्यावर पडले. भारतभरातील आदिवासींना आपली मूळ जंगलस्थाने सोडून बाहेर पडावे लागले. दिल्लीमध्ये बसून गोऱ्या लोकांनी आणि त्यांच्या ब्राह्मणी नोकरशाहीनं नकाशावर एक रेग मारली आणि त्या रेगेच्या आतमध्ये जंगल खात्याची जागा आणि त्या रेगेच्या बाहेर हे महसूल खात्याची जागा, अशा प्रकारचे विभाजन रेषा त्यांनी आखली. याच प्रक्रियेचा भाग म्हणून पाचमौली ग्रामस्थ आपल्या मूळ घोगऱ्याच्या जंगलातून विस्थापित झाले आणि पाचमौली जंगलात येऊन राहू लागले. नंतर पाचमौली जंगलातून विस्थापित झाले आणि आत्ताच्या पाचमौली गावात येऊन राहू लागले. आता पुन्हा एकदा विस्थापन आदिवासींच्या दारात येऊन उभे ठाकले आहे. कारण पवन ऊर्जा प्रकल्प. आदिवासींना जंगलाच्या बाहेर काढण्यासाठी वेगवेगळी कारणे नेहमीच दिली जातात. आम्हाला सांगा की बा तुम्ही जंगल लाग लावतास, तुम्ही वाघ मारतास, नंतर तुम्ही जंगल लाग लावीसने नुकसान करतास, झाडी तोडतास, म्हणून आम्हाला बंदूकची नळी दाखवीन, पोलिस धाक दाखवीन, लाठी हल्ला कलेशने आम्हाला लोक त्यावेळेस भोळा होतात, लिखता वाचता येण होता, खाकी ड्रेस लेखीने भिडणार आणि त्या घोगराना जंगल सोडीसने पास मोडली जंगल में तसं गाव में तसं आम्हाला राहणार. आदिवासी जंगलातून विस्थापित होत राहिले विविध कारणांनी, विविध कायद्यांनी, विविध प्रकल्पांनी. गरीबास सरकार कया मोठमोठा उद्योगपती हा सरकार ही विचार करून आहे. ज्या ज्या आपण दिवस टाटा दियाकडे प्रश्न निर्माण आहे, ज्या ज्या दिवस कानून जमीन जप्त करेला आहे, ज्या ज्या दिवस कारण आदिवासी ठरवलेला आहे, ज्या ज्या दिवस ताण रोजगारा प्रश्न, ज्या ज्या दिवस ताण कुपोषणा प्रश्न, ज्या ज्या दिवस ताण आरोग्य प्रश्न, ज्या ज्या दिवस ताण शिक्षणा प्रश्न, काय सरकार काय करेल आहे. आधुनिक काळातील नव्या दिक्कू, शाहू आणि आर्यांनी विस्थापनाचा एखाद्या शास्त्राप्रमाणे वापर करीत आदिवासींची पिछेहाट चालवलेली आहे. स्वातंत्र्यानंतर आज तागायत 4 कोट आदिवासी जनता वेगवेगळ्या विकास प्रकल्पांमुळे विस्थापित झालेली आहे. आपल्या घरजमिनीपासून तोडली गेलेली आहे. इंग्रज राजवटीत 1854 साली आदिवासी विरोधाचं आणि जंगलतोडीचं धोरण सुरू झालं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही हे धोरण असंच चालू राहिलं. अपवाद फक्त पहिल्या पंचवार्षिक योजनेचा. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाला स्वयंपूर्णतेचा ध्यास लागलेला होता. अधिक धान्य पिकवा मोहीम उघडण्यात आली. ज्या ठिकाणी
पडीक जमिनी असतील, या पडीक जमिनींचा विकास करण्यासाठी आदिवासींना, दलितांना, भटक्या विमुक्तांना या जमिनी देण्याचं सरकारनं धोरण ठेवलं. देशभरातल्या लालबावट्याच्या कॉम्रेड्सनी भूमिहीनांना अशा पडीक जमिनी कसायला प्रोत्साहन दिले. आदिवासींनी कसायला सुरुवात केलेल्या जमिनी या खरं तर त्यांच्याच पूर्वजांच्या होत्या, ज्या वन खात्याने एकेकाळी काढून घेतलेल्या होत्या. वडवडला जागा जोर निघी गेला सरकार जागा काढी लेदला या एक बसता एक राम सिंग अखे म्हणून आपले लोक शेती करा लाग्या. लोक जमिनी कसू लागले. सलग 5 वर्षे या जमिनी कसल्या आणि दरवर्षी महसुली कर भरला तर जमिनी नावावर करून देण्याचे आश्वासन त्या काळात देण्यात आले होते. मात्र राष्ट्रीय उत्पन्नात भर पडल्यावर सरकारने जमिनी काढून घ्यायला सुरुवात केली. त्या विरोधात लाल बावटे आणि निळे बावटे एक झाले आणि कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी आयुष्मान दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली 1965 साली अभूतपूर्व सत्याग्रह घडून आणला. त्यामुळे सरकारने 1 साली जमिनी नियमित करण्याचा कायदा 1969 साली केला, पण त्याची अंमलबजावणी कधीच केली नाही. 1972 साली अतिक्रमित वनजमिनी आणि गायरान जमिनी कसणारांच्या नावावर करण्याचा कायदा सरकारने केला, पण त्याची अंमलबजावणी कधीच केली नाही. 1972 ते 1978 या काळात कसलेल्या जमिनी नियमित करण्याचा कायदा पुलोत सरकारने केला, पण याही कायद्याची अंमलबजावणी केली गेली नाही. संपूर्ण देशामध्ये असे एकही उदाहरण नाही की 78 ते 2008 या 30 वर्षाच्या काळामध्ये चौकशी होऊन आदिवासींना ती जमीन देण्यात आली किंवा त्यांच्या नावे करण्यात आली. आणि म्हणून हे सरकार केवळ कायदे केल्याचं एक नाटक करतं, पण त्याचे लाभ गरिबांना देत नाही. याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. उलट सरकारी जमिनी भूमिहीनांना देण्याचा प्रयत्न केला जातो, म्हणून 1980चा वनसंरक्षण कायदा करून केंद्र सरकारने संपूर्ण देशातील जंगलांची मालकी राज्य सरकारकडून स्वतःकडे घेतली. आदिवासींवर दडपशाही सुरू झाली. त्यांची पिके नष्ट केली जाऊ लागली. आणि तुमच्या डोळ्यात देखत SRP आणले जायचे. हे जे प्रमुख कामरेड असायचे त्यांना 15 दिवस जेलमध्ये टाकून द्यायचे आणि अशा परिस्थितीत दरवर्षी पीक हे दडपशाही करून कापलं जायचं आदिवासींचं. वाय वाय कोरा लाग्या तर तवय हे ते येणे फॉरेस्ट लोक पोलीस येणारा आणि पोलीस येणे खेती उद्ध्वस्त करणारा मजूर येणारा त्या मजुऱ्या पाहायला होणारा आणि एकदम खेती वाडी टाकणारा किंवा नदी टाकणारा हे कळतं. आणि नदी टाक्यात पाછા આમ કાંઈ નહીં રહેનારા એટલે પાછા કાંઈ કોનારા ડોગાલ જનારા કાનમૂળી ખોદેલી येणारा તે त्या साल्य बनाडणारा आणि साल्य पाया वगळावीन पाછી पोऱ्या छोऱ्यारो त्याला आम्हा जेवण करणारा. या अत्याचाराविरोधात 1982 साली सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा सुप्रीम कोर्टात गेली. कॉम्रेड शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही केस लढण्यात आली. कॉम्रेड मोहन गुंजाळ, कॉम्रेड सुरेश पगारे, कॉम्रेड प्रभा नारकर यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आदिवासींच्या पाड्यांवर हिंडत या केससाठी पुरावे जमा केले. सुप्रसिद्ध कायदे पंडित इंदिरा जयसिंग, कामिनी जयस्वाल आणि निर्मल कुमार सूर्यवंशी यांनी कायदेशीर बाजू सांभाळली. कोर्टाने केसचा निकाल लागेपर्यंत अतिक्रमित जमिनींवरील पिके नष्ट करण्याला मनाई हुकूम जारी केला. त्यामुळे आदिवासींवरील अत्याचाराला प्रतिबंध बसला. अतिक्रमित जमिनींवरील पिकांचे उत्पन्न आदिवासींच्या ताब्यात येऊ लागले. केस केल्यानंतर 13 वर्षांनी 7/3/95 ला सुप्रीम कोर्टाने सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या बाजूने निकाल दिला. अशा रीतीने सुप्रीम कोर्टापर्यंत येऊन लढणारे सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे कार्यकर्ते हे संपूर्ण भारतातील पहिले आदिवासी होते. सुप्रीम कोर्टाने अतिक्रमितांच्या बाजूने निकाल देऊनही प्रश्न सुटला नाही, कारण प्रशासनाने निकालाची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे जमिनी आदिवासींच्या ताबा आणि वहिवाटीत राहिल्या, पण त्यांचा 7/12 मात्र प्रशासनाकडून मिळाला नाही. 7/12 नसल्याने
आदिवासी सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकले नाहीत. त्यामुळे या 21व्या शतकात देखील आदिवासींची उत्पादन साधने मागासलेली आहेत आणि त्यांची शेती देखील मागासलेली आहे. ही शेती सुद्धा सोडून द्यावी म्हणून सत्ताधारी नेते, वन खात्याचे कर्मचारी आणि स्थानिक गुंड एकेकाळी आदिवासींवर अत्याचार करीत होते. अमरावती जिल्ह्यात आदिवासींची पिके आणि वस्ती हत्तीच्या पायाखाली तुडवण्यापर्यंत वन खात्याची मजल गेली. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आयुष्मान दादासाहेब गायकवाड यांच्या जन्मशताब्दी वर्षात त्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्ती करा असे सरकारला सुनावण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व लालबावटे आणि पुरोगामी संघटनांचा मोर्चा 10 ऑक्टोबर 2002 रोजी मंत्रालयावर धडकला. मोर्चाच्या नेत्यांना सामोरे जाताना त्यावेळचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी आदिवासींना 7/12 न देण्याबाबत सपशेल चूक मान्य केली आणि 10 ऑक्टोबर 2002चा GR लागू केला व त्याची अंमलबजावणी करण्यास सांगितले. मात्र या GRची अंमलबजावणी चळवळीचा जोर असलेल्या ठिकाणीच करण्यात आली. साक्री तालुक्यात अत्यंत संशयास्पद पद्धतीने 1600 जंगलखेडूंना अपात्र ठरवण्यात आले. ज्या टाइमला गाव पातळीवर ज्या चौकशा झाल्या, तलाठी, बीटगार्ड यांनी पैसा पण घेतले आणि दारू पण घेतली आणि ज्यावेळी चौकशा झाल्या की त्यांनी चौकशी करून परत गेलेत त्या आणि परत गेलेत आणि परत जमीन ताब्यात नाही म्हणून अपात्र नोटीस दिली त्यांनी. 13 डिसेंबर 2005 रोजी आदिवासी जमीन हक्क कायद्याचा ठराव संसदेत आला. संयुक्त संसदीय समितीचे प्रमुख खासदार कॉम्रेड CK चंद्रप्पन हे नंदुरबारला आले आणि हजारो जंगलखेडूंची भेट घेतली. शेवटी संसदेतील लालबावट्याचे संख्याबळ आणि संसदेबाहेर धरणे धरून बसलेल्या देशभरातील कष्टकरी आदिवासींचा रेटा यामुळे आदिवासी वनहक्क कायदा 2006 पारित झाला. हा कायदा सांगतो, आदिवासींच्या ताबा आणि वहिवाटीतील शेतजमिनी अथवा वस्तीस्थाने यांचा 7/12 मिळण्यासाठी ग्रामसभेत निवडलेल्या जंगल हक्क समितीकडे विहित नमुन्यात अर्ज करावा लागतो. ही समिती अर्जाची चौकशी करते, पुरावे तपासते आणि जंगल, जमीन व पाणी यांच्या वैयक्तिक व सामूहिक ताबा आणि वहिवाटीबाबत निर्णय देते. या निर्णयाप्रमाणे विहित प्रक्रियेनंतर शासनाने आदिवासींना 7/12 दिले पाहिजेत. जमीन संघर्षाची लढाई आज अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. जमिनीचे 7/12 हे आपल्या नावावर होणार आहेत आणि आपण गेली अनेक वर्ष जी मागणी करतोय की 7/12च्या उतारावर स्त्री पुरुषांची नावं लागली पाहिजेत, ते स्वप्न आता साकार होण्यामध्ये आलेलं आहे. दिल्ली गाऊनी धुळे गाऊ मारतात मुंबईना चक्रा, मारतात मुंबईना चक्रा, मी नाना भाऊ मी नाना या खेतीना उतारा. राष्ट्रपतींची सही झाली 3 जानेवारीला आणि 9 जानेवारीला आमच्या पांगण भागामध्ये, पाचमोले भागामध्ये, रायकोट भागामध्ये मोठमोठे पंखे घेऊन पवन ऊर्जा कंपन्यांचं आक्रमण सुरू झालं. मोर्चाले गऊनी गेराले गऊ, मोर्चाले गऊनी गेराले गऊ, खाण्यात लाटेना डोकरा, खाण्यात लाटेना डोकरा, मी नाना भाऊ मी नाना या खेतीना उतारा. आदिवासी आधीपासून आहे, आम्ही ती जमीन कसतो, आमचा वाडावडील पण तिथं पुरवलेले आहेत आणि या पवन ऊर्जा जो आलेत, आम्ही नेमका दिल्लीपर्यंत बांधलो, वाटेल तिथलं आम्ही मोर्चे आंदोलन केले, परत चौकशी झाली, चौकशीमध्ये आम्हाला अपात्र ठरवले त्यांनी. पण त्या पवन ऊर्जाला एकाच रात्री 7/12 आणि आम्ही पिढ्याने पिढ्या त्या ठिकाण जमीन कसतो, त्या ठिकाण राहतो. आम्हाला आजपर्यंत 7/12 नाही, यांच्याबद्दल आमचं भांडण आहे. पण तुला पंचू वैद्यात तरी पण आम्हाला 7/12 तरी देतात नाही. आणि या 2 दिवसला पवन ऊर्जा त्याला एकटं आपलं 7/12 देतील. त्या पंखा भर चालू राहिला. पवन ऊर्जा कंपन्यांच्या आगमनाआधी वन खाते त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण कारभारासाठी प्रसिद्ध होते. अक्कलपाडा धरणाला 1984 साली प्रशासकीय मान्यता मिळाली. या धरणामुळे धुळे शहराचा
धुळे MIDCचा पाणी प्रश्न सुटणार होता. तसेच 6,500 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती. पण हे धरण रखडलं. या धरणाला लगत साधारणतः 5 गुंठे जमीन वन खात्याची होती आणि ही वन खात्याची जमीन वन खात्याकडनं गेली 20 वर्ष मिळाली नाही आणि म्हणून हे धरण 20 वर्ष पुढे लांबलं. जे 30 ते 33 कोटीमध्ये धरण व्हायचं होतं त्या धरणाची कॉस्ट आता जवळजवळ 206 कोटी रुपये झालेली आहे. दरीफळीમાં आज स्वातंत्र्य मिळून 60-61 वर्षावर आहे, परंतु साधं पायी रस्ता नाही. दरीफळी या वनगावाला जाणारा हा रस्ता वन खात्याच्या हद्दीतून जातो. या दरीफळी गावात लाल बावट्याचं प्राबल्य आहे म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी वन खात्याच्या मदतीनं आज तगायत हा रस्ता होऊ दिलेला नाही. अडवणूक करण्यासाठी प्रसिद्ध असलेले हे वन खाते पवन ऊर्जा कंपन्यांच्या आगमनानंतर अगदी बदलून गेले. वाऱ्याची घनता तीव्रता मोजणाऱ्या यंत्र बसवण्यासाठीची परवानगी 3/3/2004 पवन ऊर्जा कंपनी सुजलॉननी पत्र पाठवलेले की आम्हाला अशा प्रकारचे मेटमास्ट बसवायचेत आणि त्यासाठीची परवानगी देण्यात यावी. त्याच दिवशी डिव्हिजनल फॉरेस्ट ऑफिसर उपवन संरक्षकाने त्याच दिवशी तातडीनं पत्र पाठवलेलं आहे की खालील अटींवर तुम्हाला ही परवानगी देण्यात येत आहे. याच्यासाठी ₹1 लाख भाडं भरण्याच्यासाठी सुद्धा त्याच पत्रात म्हणलं. म्हणजे भाडं भरण्याच्या आधी एका दिवसाच्या आत म्हणजे 24 तास सुद्धा नाहीत, सकाळी पत्र आलं आणि दुपारी परवानगी देण्यात आलेली आहे आणि संध्याकाळी विंडमास्ट उभारण्याला सुरुवात झालेली आहे. हे इतकी सक्रियता ही वन खात्यानं दाखवलेली आहे. आदिवासींचा सातबारा देण्यासाठी 1947 सालापासून 2008 पर्यंत 60 वर्ष उलटून गेले तरी आदिवासीचा सातबारा द्यायला फॉरेस्ट खात्याच्या एकही अधिकाऱ्याचा पेन हल्ला नाही, हात दजावला नाही. 8 जानेवारी 2007ला सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेने दहिवेलमध्ये मीटिंग घेऊन तीव्र आंदोलनाचा निर्णय घेतला. या देशातला विकास हा या देशातल्या थैलीशांचा विकास नाही, या देशातल्या गोरगरीब शेतकरी कष्टकरी जनतेला बरोबर घेऊनच या देशाचा विकास होऊ शकतो. आणि जर आम्हाला तुम्ही विकासामध्ये सहभागी करून घेणार नसाल, आमचं विस्थापन करूनच तुमचा विकास तुम्ही रेटणार असाल तर तो विकास आम्ही होऊ देणार नाही. तो विकास आम्ही अडवल्याशिवाय राहणार नाही, तुमची गाडी पंक्चर केल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा नारा आहे आणि हा नारा बुलंद करत आम्ही आगे कुछ करणार आहोत. आदिवासी प्रशासन कायदा, आदिवासी वन विधेयक कायदा, आदिवासी जमीन हस्तांतरण कायद्याला पायदळी तुडवून जो प्रगती करण्याचे मागे लागलेले हे बांध लोक आपल्याकडे निर्माण झालेले आहेत. आदिवासी स्वशासन कायदा सांगतो की आदिवासी क्षेत्रातील पंचायतींना आणि ग्रामसभांना खालीलप्रमाणे विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत. गाव परिसरावर परिणाम करत असलेल्या प्रकल्पांना नकार देण्याचा अधिकार, आदिवासी क्षेत्रातील शेतजमिनींच्या हस्तांतरणावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार, जंगलातील गौण उत्पादनांचे वाटप आणि उपभोग यांचा निर्णय घेण्याचा आणि अंमलात आणण्याचा अधिकार, दारूबंदी करण्याचा तसेच आदिवासी समाजाच्या विकासासाठी विविध योजना राबविण्याचा अधिकार. या कायद्यानुसार आदिवासी क्षेत्रातील पंचायतींनी आणि ग्रामसभांनी घेतलेले निर्णय जिल्हाधिकारी आणि इतर खात्यांचे अधिकारी यांच्यावर बंधनकारक राहतील व ते निर्णय अंमलात आणण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी व इतर खात्यांचे अधिकारी यांच्यावर असेल. आदिवासी स्वशासन कायद्याप्रमाणे सर्व प्रकल्पांसाठी ग्रामसभेच्या परवानग्या बंधनकारक बनल्या आहेत. ग्रामसभेला न विचारता जमिनी लाटण्यासाठी म्हणून ग्रामपंचायतींची खोटी कागदपत्रे बनवण्यात आली. हा ना हरकत दाखला हट्टी व डोंगराळे ग्रुप ग्रामपंचायतीचा. हा दाखला दाखवतो की ग्रामपंचायतीची हरकत नाही, पण खाली सरपंचांची सही अतिशय अस्पष्ट आहे. सरपंचांचं नाव लिहिलेलं नाही, सरपंचांचा शिक्का देखील नाही. 25 जानेवारी 2007 रोजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पाचमावली गावात अशाच एका पत्रानुसार जमिनी दिल्या गेल्याचे सांगितले. कंपन्यांनी खुद्द मंत्र्यांना दिलेले पत्र देखील खोटे निघाले. विजय गावितने सांगितलं की तुमची जमीन दिली गेली आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा म्हणे.
7-8 गावांनी मिळून त्यांना विरोध केला की कोणत्या प्रकारे ही जमीन दिलेली गेलेली आहे आणि त्याच्यात डॉक्टर गाय सांगितले की लेटर यार्डवरती दिलेली आहे बाईंची सरपंचांची सही आहे. सरपंचचा पत्र आहे म्हणून त्यांनी दाखवलं की त्या बाई 60-70 वर्षाची बाईला लिहिता वाचता येत नव्हती, अंगठा टेकणारी होती आणि तिथं इंग्रजी सही होती आणि ग्रामसेवक सुद्धा तिथे बोलला की बुवा हा पत्र माझ्या हाताचं लिहिलेलं नाही आणि सरपंच सुद्धा सही नाही, तर आम्ही जमीन द्यायला तयार काही नाही, तुम्ही इथून निघून जावा. या तथाकथित पत्राची नोंद दैनंदिन कामकाजात नव्हती म्हणून पाचमौली ग्रामपंचायतीने ठराव करून हे पत्र रद्द करून टाकले. याचबरोबर पवन ऊर्जा कंपन्यांनी या परिसरातील जंगलात मोठ्या प्रमाणात जंगलतोड केली आणि त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितले एक झाड तोडायचं नाही आणि तर चालता व्हा की मग त्यावेळेस रंजर स्वतः म्हणाले की आम्ही सरकारकडून परवानगी घेतलेली आहे, आमच्याला ऑर्डर आहे तोडण्याची बुवा. म्हटलं आम्हाला दाखवा, तुम्हाला कशाला दाखवून तुम्ही कशाला शानपत करतात बुवा. जे काही लाकूड ट्रकमध्ये होते ते कोंडाबारीला डेपोमध्ये न जमा करता परस्पर ते डंपरमध्ये गाड्यात भरून परस्पर न्यायचं. या भागात 35,000 पेक्षा जास्त झाडे तोडली गेल्याचा दावा स्थानिक कार्यकर्ते करीत आहेत. कुठल्याही ग्रामसभेचा ठराव नाही, पाचमौली बुरुडखेची असो, दगडवालची असो, पांगणची असो, या ग्रामसभांनी कंपन्यांना ठराव दिलेले नाहीत, उलट कंपन्यांच्या विरोधात ठराव केलेले आहेत. मग त्याची अंमलबजावणी करत नाहीत. आदिवासी स्वशासन कायद्याचा भंग झालाय त्याच्याबद्दल कारवाई करत नाहीत. आदिवासी जमीन हस्तांतरण कायदा सांगतो की आदिवासीची जमीन बिगर आदिवासीला विकण्यास मनाई आहे. जर कोणी बिगर आदिवासीने असा बेकायदेशीर व्यवहार करून आदिवासीची जमीन विकत घेतली असेल तर तो विक्री व्यवहार रद्द करून बिगर आदिवासीला कोणत्याही प्रकारे मोबदला न देता ती जमीन आदिवासीला परत करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांना देण्यात आलेले आहेत. जर आधीच हस्तांतरण होऊन गेले असेल आणि सौदा पावती, साध्या कागदावर ताबा पावती, गहाण, कुळ वगैरे असे बेकायदेशीर व्यवहार करून जर कोणी बिगर आदिवासीने आदिवासीची जमीन ताब्यात घेतली असेल तर ते सर्व व्यवहार महसुली कायद्याच्या कलम 36 खाली रद्द करून बिगर आदिवासीला कोणत्याही प्रकारे मोबदला न देता ती जमीन आदिवासीला परत करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांना देण्यात आलेले आहेत. आदिवासींच्या जमिनीच्या संरक्षणाची एवढी स्पष्ट भूमिका घेणारा कायदा अस्तित्वात असूनही पवन ऊर्जा कंपन्यांनी त्याचा भंग केला. पांगणगावच्या या प्रत्येक आदिवासी शेतकऱ्याकडे स्वतःच्या जमिनीचा सातबारा आहे, पण कायदा धाब्यावर बसून शेतात पवनचक्क्या उभारलेल्या आहेत आणि कायद्याची अडचण येऊ नये म्हणून एकाही सातबाऱ्यावर पवनचक्कीची नोंद नाही. 6 महिने झाले धुळ्याच्या कलेक्टर बाईंना आमचा प्रश्न आहे. 6 महिन्यापूर्वी पांगणच्या राजेंद्र मांग्या कोकणीसह 10 जणांचे अर्ज आम्ही धुळ्याच्या कलेक्टरांकडे दिलेत की पवनचक्क्यांनी पवन ऊर्जा कंपन्यांनी यांची परवानगी न घेता या आदिवासींच्या जमिनीमध्ये पवनचक्क्या उभ्या केलेल्या आहेत. याच्याबद्दल काय? आदिवासी जमीन हस्तांतर प्रतिबंधक कायद्याचा भंग झालाय त्याच्याबद्दल काय? सरकार आणि पवन ऊर्जा कंपन्या यांच्यातील करार सांगतो की पवन ऊर्जा कंपन्यांना मिळालेल्या जमिनीपैकी 70% जमिनीवर पवनचक्की उभारावी. उरलेल्या जमिनीवर उपयुक्त औषधी वनस्पती कंपन्यांनी स्वखर्चाने लावाव्यात. 2 पवनचक्क्यांच्या मधल्या जमिनीवर नगदी उत्पन्न देणारी खुजी झाडे कंपन्यांनी स्वखर्चाने लावावीत आणि या जमिनी राष्ट्रीय उद्यानांचा तसेच अभयारण्यांचा भाग होणार नाहीत याची खात्री सरकारने वेळोवेळी करावी. याचाच अर्थ आज आदिवासींचे असलेले गावशिवार, वहिवाटीचे जंगल व गायरान पवन ऊर्जा कंपन्यांच्या आधी ताबा आणि वहिवाटीत जाईल व भावी काळात संपूर्ण मालकीत जाण्याची शक्यता निर्माण होईल. याशिवाय पर्यावरण मंत्रालयाने पवन ऊर्जा कंपन्यांवर बंधन घातले होते की त्यांनी प्रकल्पाच्या एकूण किमतीच्या 5% रक्कम आदिवासींच्या विकासासाठी खर्च करावी. 2008 साली 4 वर्षामध्ये यांनी एका पैनी सुद्धा आदिवासींच्या विकासासाठी खर्च केला नाही. पवन ऊर्जा कंपन्यांनी फक्त एक पत्र पाठवले आणि बस या खर्चाला स्थगिती मिळाली. आपसी मेलजोल सत्ताधाऱ्यांचा, काँग्रेस राष्ट्रवादीचे सत्ताधारी आणि पवन ऊर्जा कंपनी यांचा मेलजोल, यांची युती, यांचं संगनमत
याच्यासाठी दुसरा कोणता पुरावा देण्याची गरज आहे? हाच पुरावा आहे की त्यांनी 5% रक्कम आम्ही खर्च करणार नाही, याला स्थगिती द्यावी असं म्हणायचं आणि यांनी परवानगी द्यायची. उलट त्यांनी काय जाहीर केलं, 25 कोटीचं हॉस्पिटल आम्ही उभं केलंय. दिसलं का तुम्हाला? गेलंय का कोणी त्या हॉस्पिटल मध्ये? सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेने आंदोलनांची तीव्रता वाढवली. आपो बोले बॉक्स आपहाने ठोगे ठोगे पवन चाकी उपयोग कदेनियो एने आपहाने काय उपकार को देखाडणाऱ्या आपे पोरियो छोरियो जीवनारो तो जागा आपा अरे पेशकी लेणाऱ्या. दिनांक 22 फेब्रुवारी 2007 साक्री तहसील कचेरीला घेराव घालण्यात आला. प्रांत, DFO आणि तहसीलदार इतर सर्व कर्मचाऱ्यांसह दुपारी 2 पासून रात्री 1 वाजेपर्यंत घेरावात होते. श्रीमंतांची कामे नेहमी करता, आज आदिवासींच्या सातबाऱ्याचे काम करा असे त्यांना सुनावण्यात आले. 5 जून 2007 रोजी धुळे शहर सत्यशोधकांच्या प्रचंड मोर्चाचे साक्षीदार झाले. आदिवासींना त्यांच्या ताब्यातील जमिनींची सातबारे तात्काळ द्या आणि अतिक्रमित जमिनींवरील पवनचक्क्यांचे आक्रमण थांबवा अशी जोरदार मागणी सत्यशोधकांनी कलेक्टरांकडे केली. कलेक्टर बाईंनी एकूण 18 अतिक्रमित जमिनींवर पवनचक्की उभारण्यास प्रतिबंध केला आणि जिल्हाधिकाऱ्यांवर विश्वास ठेवा असे सत्यशोधकांना सांगितले. धुळे मोर्चानंतर मान्य करण्यात आलेल्या गोष्टींमध्ये फेरफार केला जाऊ नये म्हणून 6 जून 2007 रोजी मोगरपाडा येथील अतिक्रमित शेतात खोदलेल्या पवनचक्कीच्या खड्ड्यात मूठ माती टाकून सत्यशोधकांतर्फे सत्याग्रह करण्यात आला. कलेक्टरांनी लावलेला प्रतिबंध धुडकावून कंपन्यांनी वाल्व्हे गावात अतिक्रमित जमिनींमध्ये पवनचक्क्या उभ्या केल्या. 14 जुलै 2007 सुजलॉनचे लोक आणि पोलीस मिळून सुमारे 400 लोकांचा जमाव 43 गाड्या भरून पांगण गावात शिरला आणि त्यांनी जोरदार हल्ला केला. पांगणला एक नवी संघटना स्थापन करायला जायचं आहे आणि एका मुंद्राच्या मागे सुशिक्षित लोकांनी किंवा अधिकाऱ्यांनी तिथं येऊन ट्रॅक्टरमध्ये दगड येऊन आणून दारूच्या पिशव्या लोकांना दारू पाजून तिथं दगडफेक केली. या लोकांना सांगण्यात आले होते की पांगण गावी एकलव्य संघटना स्थापन करायला जायचे आहे. गावाबाहेर आल्यावर गाड्यांमध्ये दगडगोटे भरून घेतले गेले, लोकांना दारू पाजण्यात आली आणि मग गावात घुसून दिसेल त्याला मारहाण करण्यात आली. काहींना अटक करण्यात आली. त्यानंतर हे सर्व लोक सत्याग्रहाच्या जागी गेले आणि पवनचक्की उभारण्याचे काम सुरू केले. गावातील लोक जमा झाल्यावर दोन्ही बाजूने दगडफेक झाली आणि पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. पोलिसांनी गोळीबार केला असे वाटून लोक हादरले आणि प्रचंड धावपळ झाली. किती मोठं पहिलेवार, किती हिंमतवाला. नंतर माहितीच्या अधिकारात कळले की या हल्ल्याच्या वेळी बरोबर आलेले पोलीस हे सुजलॉन कंपनीने पैसे भरून आणले होते. सुजलॉन कंपनीने त्यासाठी 93,342 रुपये पोलिसांमध्ये भरले होते. लगेचच दुसऱ्या दिवशी कॉम्रेड वंजीभाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पांगणला सभा घेण्यात आली आणि आदल्या दिवशीच्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. आदिवासींना मदत करण्यासाठी दैनिक श्रमराज्य धावून आले आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला श्रमराज्याने वाचा फोडली. पांगण हल्ल्याचा निषेध महाराष्ट्राच्या विविध थरातून करण्यात आला आणि लालबावट्याचे ज्येष्ठ नेते आदिवासींच्या मदतीला धावून आले. जे या देशातल्या भांडवलदारांना सामील झालेले आहेत, जे या तुमच्या जमिनी तुम्हाला मिळू नयेत म्हणून देव पाण्यात घालून बसलेले आहेत, त्या सर्वांचे डोळे पांढरे होतील एवढी ताकद घेऊन या ठिकाणी तुम्ही आले. कोणत्याही परिस्थितीत आदिवासी जमिनी सोडणार नाहीत असा खणखणीत इशारा यावेळी देण्यात आला. 42 सालच्या चळवळीमध्ये आम्ही इंग्रज सरकारलाही आव्हान दिलेलं आहे. आणि इंग्रज सरकारची अंबारी उलटी झाली, तुमची हरामखोरांना अंबारी उलटी करायला काय लागणार आहे?
27 ऑगस्ट 2007 रोजी पिंपळनेर या गावी कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या अध्यक्षतेखाली विराट परिषद घेण्यात आली. शत्रू कोण आणि मित्र कोण हे ओळखायला शिका. मताला आला, मागायला आला, आपण चौकशी करायची तुम्ही कुणाचं, तुम्ही आतापर्यंत गरिबाच्या बाजूने काय काय केलं तेवढं सांगा. जर केलं असेल तर तुम्हाला मत देऊ, आणि कंपनीच्या बाजूने केलं असेल तर मत मागायला कंपनीकडे जा, आमच्याकडे कशाला येतो. याच काळात प्रशासनाने सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या मुख्य कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे नोंदवले आणि कॉम्रेड किशोर ढमाले यांना 5 जिल्ह्यांतून हद्दपारीची नोटीस काढली. धुळे शहरात कॉलेजला शिकत असल्यापासून आदिवासींसाठी लढणाऱ्या कॉम्रेड किशोर ढमालेंच्या हद्दपारीचा निषेध करण्यासाठी आदिवासी मोठ्या प्रमाणात जमा झाले आणि प्रशासनाला हद्दपारी स्थगित करावी लागली. 30 ऑगस्ट 2007 रोजी छडवेल या सुझलॉन कंपनीचा कारखाना असलेल्या गावात जाऊन सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेने परिषद घेतली. अरे हद्दपार किशोर ढमालेंना काय करताय या सिझलॉनला केलं पाहिजे असं माझं मत आहे. तुम्ही म्हणून म्हणतो ना सुरुम म्हणायचं म्हणजे कोणालाही सोडला तर माझ्या कोंबडे जाकेट छे म्हणा. तेच कोंबडे हा रामसिंग काळे आणि करणसिंग कोकणे किशोर ढमालेनं उघडून दिले. आता उघडून दिला आता त्याच्या समोर तुम्ही जाऊन बघा, उमेदवारी करून बघा. 31 ऑगस्ट 2007 रोजी नवापूरला परिषद घेण्यात आली आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. अशा सर्व आदिवासी जंगल तोडांना त्वरित सातबारा उतारा देण्यात यावा. तोपर्यंत त्या जमिनींसंदर्भात कोणताही व्यवहार कोणत्याही कंपनी बरोबर वन खात्याने करू नये. 2. आदिवासी वन हक्क कायद्याची जनवादी दुरुस्त्यांसह तातडीने अंमलबजावणी करावी. 28 सप्टेंबर 2007 रोजी साक्री येथे आजपर्यंतची सर्वात मोठी परिषद कॉम्रेड एन.डी. पाटलांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. आपण आपल्या जमिनीमध्ये उभे राहिलो तर या राज्यकर्त्यांची हिंमत नाही तुमच्या जमिनी काढून घेऊन कुठल्या तरी सुलतान कंपनीला दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीला दिले. महाराष्ट्रामध्ये कमाल जमीन धारणा कायदा अस्तित्वात आहे. हा कायदा सांगतो लँडसीलिंग कायदा हा काय सांगतो, जर 12 मैल जमीन लागायची असेल तर 18 एकर, 8 मैल लागायची असेल तर 27 एकर, 4 मैल लागायची असेल तर 36 एकर आणि पूर्ण जिल्ह्याची असेल तर 54 एकर जमीन तुम्हाला धारण करता येते. एवढंच नव्हे तर तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला घर बांधायचं असेल तर कलेक्टरची परवानगी काढल्याशिवाय तुम्हाला आणि त्याची बिगर शेती केल्याशिवाय तुम्हाला घर बांधता येते. शेतकऱ्यांकडे किती जमीन असावी यावर नाना बंधने घालणारा कायदा एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला खासगी कंपन्या मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी करतात, बाळगतात आणि विकतात. या प्रकाराकडे सेज आणि जंगल सेज या जुळ्या संकटांसंदर्भात पाहायला हवे. सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन, विशेष आर्थिक क्षेत्र. या प्रकल्पानुसार बडे भांडवलदार, औद्योगिक संस्था आणि औद्योगिक समूह यांच्या मागणीनुसार त्यांना सरकारकडून 1000 एकरांच्या पट्टीत जमीन मिळेल. या जमिनीवर त्यांना व्यापारधंदा करता येईल, उत्पादन समूह उभारता येतील, इमारती अथवा पूर्ण शहरे उभारता येतील वा अन्य कोणताही वापर करता येईल. या जमिनीला भारत देशात असलेली विदेशी जमीन म्हणून मान्यता राहील. या जमिनीवर भारत सरकारचे कोणतेही कायदे चालणार नाहीत. या जमिनीवर उभारलेल्या आस्थापनांसाठी स्वतंत्र कायदे, स्वतंत्र पोलीस आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था असेल. जणू काही आपल्या भारत देशाच्या आतच श्रीमंतांचा खाजगी देश निर्माण करण्याची ही योजना आहे. या प्रकल्पाअंतर्गत महिंद्रा उद्योग समूहाला 10,000 एकर, टाटा उद्योग समूहाला 40,000 एकर, रिलायन्स उद्योग समूहाला 1,00,000 हेक्टर, सहारा उद्योग समूहाला 20,000 एकर, युनिव्हर्सल उद्योग समूहाला 50,000 एकर तर भारत फोर्जला 27,000 एकर जमीन मिळणार आहे. या सर्व प्रकल्पांसाठी
शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे संपादन करून त्या सेज प्रकल्पांकडे वर्ग करण्यात येत आहे। या सर्व प्रकारामुळे भारतभरातील शेतकरी अस्वस्थ असून सेज प्रकल्पांच्या विरोधात आंदोलने करीत आहे। याशिवाय आणखी एक प्रकल्प येऊ घातला आहे, तो म्हणजे जंगल सेज। जंगल सेज हा सेजचाच जुळा भाऊ आहे। या प्रकल्पांतर्गत बडे भांडवलदार, औद्योगिक संस्था आणि औद्योगिक समूह यांच्या मागणीनुसार त्यांना सरकारी मालकीच्या निकृष्ट व विरळ जंगलाचा ताबा मिळेल। या जंगलाचा त्यांना विकास करता येईल। औद्योगिक वापराच्या बांबूसारख्या वृक्षांचे तसेच अन्य औषधी वनस्पतींचे उत्पादन घेता येईल। तसेच जंगलाचा पर्यटन स्थळ म्हणून वापर करता येईल वा अन्य कोणताही वापर करता येईल। अगदी दहशतवादाचे प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा जंगल सेजचा हा वामन अवतार येऊ घातला आहे। खाजगी कंपन्या भारतातील जंगले खायला टापल्या आहेत। हा प्रकल्प कार्यान्वित झाला तर जंगले उजाड होऊन पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होईल। त्याचबरोबर जंगलात राहणाऱ्या आदिवासींना जंगलाच्या बाहेर पडावं लागल्यामुळे त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होईल। सेज आणि जंगल सेज हे जुळे भाऊ आहेत। सेज प्रकल्प शेतजमिनींवर आक्रमण करून शेतकरी राजाला हटवू पाहतोय, तर जंगल सेज जंगल जमिनींवर आक्रमण करून आदिवासी राजाला हटवू पाहतोय। जमिनीचा प्रश्न महत्त्वाचा बनलेला आहे। याच्या पुढच्या काळामध्ये दोन प्रकारची माणसं जगतील, एक जमीन असलेली माणसं आणि दोन कॉम्प्युटर येणारी माणसं। आम्हाला कॉम्प्युटर येत नाही, आम्ही जमीन कसून जमीन खेळून त्याच्यावर 5 एकरामध्ये जे काय उत्पन्न मिळेल ते उत्पन्न घेऊन आम्ही जगू शकतो आणि त्याच्यासाठीच आमची लढाई चाललेली आहे। पण पवन ऊर्जा कंपन्यांचा डोळा या जमिनींवर आहे। आज या राज्यामध्ये 17 लाख हेक्टर जमीन पडी काय जी डांगऱ्या खाली येऊ शकत नाही, त्या जमिनीकडे जात नाही। विकासकांना दूर कुठच्या तरी पडीक जमिनी नकोच असतात, त्यांना हव्या असतात सोयीच्या जमिनी, महानगरांच्या जवळच्या, महामार्गांच्या शेजारच्या। शेतकऱ्यांनी वर्षोनुवर्ष घाम गाळून सुपीक बनवलेल्या या जमिनींमध्ये ते घुसतात आणि म्हणतात किंमत बोला, पैसे उचला आणि चालते व्हा। खेड तालुक्यातल्या किवळे गावच्या या हिरव्यागार जमिनींवर विमानतळ येऊ घातले आहे आणि स्थानिक शेतकरी त्याला विरोध करीत आहेत। खेड तालुक्यात दिवाळी वाहून देणार नाही, तर साक्री तालुक्यातील पाचमौली गावच्या या हिरव्यागार शिवारावर पवन ऊर्जा प्रकल्प येऊ घातला आहे आणि स्थानिक आदिवासी शेतकरी त्याला विरोध करीत आहे। जमीन जर आपली पवनचं केव्हा आपण लढा करणी आपला पुऱ्या सूर्यास करता लढीनी जमीन ताबाम जाऊस आपली पिढ्याला पिढ्या खाऊस आपला पुऱ्या सूर्याचा दांडा आपण तू जाता आपला विद्या होईल। आज ह्या पैसा आपली खायले ऊस आणि सकाळी टाकून बाजार करीन कितला पुरतील या पैसा। शेतकरी आणि शेती यांचं नातं अतिशय घट्ट असतं। शेतकरी आपल्या शेतजमिनीला जमीन मानत नाहीत तर काळी आई मानतात। या काळ्या आईची कशी काय किंमत केली जाऊ शकेल? तर शेतीची किंमत किती असावी आपण त्याचा जर विचार केला, आपण जर शेकडो वर्ष हजारो वर्ष मागे गेलो तर या शेतीने किती उत्पन्न दिलं असेल, हा जर त्याचा हिशोब केला तर आपल्याला त्या हिशोब पाहता ते किती उत्पन्न आहे ते अमाप त्याची म्हणजे अमाप उत्पन्न आलेलं आहे। आता पुढे हजारो वर्ष याचं येत्या काळामध्ये भावी पिढीला त्याचं उत्पन्न मिळणार आहे। तर शेती ही याची किंमतच होऊ शकत नाही। पुढच्या काळात नाही, मागच्या शेतीची किंमत कोणी करू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे। आणि शेती या किमतीची असं कोणी म्हणू नये। शेती मोठी म्हणजे सोन्यापेक्षा मोठ्या मौल्यवान वस्तू आहे। ज्यांची नाळ शेतीशी घट्ट जुळलेली आहे अशा या हाडाच्या शेतकऱ्यांचं सरकारने काय करायचं ठरवलं? या देशातल्या शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीवरून तुम्ही विस्कटून टाकणार, उचकटून टाकणार आणि या जमिनी तुम्ही या देशातल्या भागवदारांच्या मध्ये देणार। या देशातल्या राज्यकर्त्यांना काय नेमकं झालं हे तुम्हाला कळत नाही आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे। राज्यकर्त्यांना 60 वर्ष राज्य केल्यानंतर या देशामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना त्याला स्थायी करता आलं नाही, त्याला जमिनीत उभं करता आलं नाही आणि तो आज जमीन सोडण्याची भाषा बोलतो। शेतकऱ्यांनी परवडत नसेल तर शेती विकून टाकावी असा सल्ला देण्याची आज फॅशन आली आहे।
पण प्रश्न आहे तो हा की शेतकऱ्यांना शेती का परवडत नाहीये आणि शेतकऱ्यांची शेती विकत घ्यायला एवढा पैसा येतोय कुठून आणि विकत घेणारे शेतकऱ्यांची शेती का विकत घेत आहेत? शेतीमालाचे भाव ज्यांनी पाडले, शेती परवडण्याची केली, तेच सरकारी लोक आता सांगतायत. मग ते गोपीनाथ मुंडे असोत, शरद पवार असोत, नाही तर विलासराव देशमुख असोत, ते सांगतायत शेती विका, शेती परवडत नाही, शेती विका. अरे पण शेतीमालाला भाव तुम्हीच दिला नाही आणि तुम्ही आता सांगता शेती विका, आम्हाला सांगता विका, आणि तुम्ही का घेता? तुम्ही जमिनी का घेता हा आमचा प्रश्न आहे. या हिरव्यागार जमिनींवर भावी काळात शहरे उभी राहतील, मोठमोठ्या गगनचुंबी इमारती उभ्या राहतील. येत्या 10 वर्षात कोणती शहरे उभी राहतील, कोणत्या भागातून महामार्ग जातील, कोणत्या भागाचा विकास होईल हे आधीच माहीत असेल तर वेगवेगळ्या कारणांनी गुप्तपणे जमिनी खरेदी करून ठेवणं सहज शक्य असतं. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या जमिनी ताब्यात घेण्यासाठी, सबसिड्या लाटण्यासाठी, वीज निर्मितीच्या नावाखाली स्वतःच्या संपत्तीमध्ये वाढ करण्यासाठी ह्या आलेल्या कंपन्या आहेत. या कंपन्यांचा आणि विकासाचा काही संबंध नाही. सेज, जंगल सेज, पवन ऊर्जा हे फक्त बहाणे आहेत. या कंपन्यांचा इरादा जमिनी लाटण्याचा आहे. बळी महाराजांची कथा सांगते की निरागस अशा लहान मुलाचं वामनाचं रूप घेऊन विष्णू बळी महाराजांकडे गेला आणि 3 पावलं जमिनीचं दान मागितलं. दानशूर बळी महाराजांनी दान दिलं. मग वामनानं महाकाय रूप घेऊन एका पावलात आकाश आणि दुसऱ्या पावलात पृथ्वी घेतली आणि तिसरं पाऊल बळी महाराजांच्या डोक्यावर ठेवलं आणि त्यांना पाताळात लोटलं. याचाच अर्थ कपटानं, वामनानं बहुजनांच्या आदर्श समतावादी न्यायी अशा बळीराजाचा खून केलेला आहे. त्या काळामध्ये जे वामनानं कृत्य केलं तेच कृत्य आजचं कंपनी सरकार, आजच्या पवन ऊर्जा कंपन्या आणि या देशातलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार करतंय. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार म्हणजे आधुनिक वामनाचे अवतार आहेत. ते विकासाचे आणि प्रगतीचे गोंड स्वरूप घेतात आणि परवानगीचं दान मिळवतात. मग ते खोटा प्रचार करून आकाश काबीज करतात. मग ते या प्रचाराला भुललेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन पृथ्वी काबीज करतात. आणि आता ते शेवटचं तिसरं पाऊल शेतकऱ्यांच्या डोक्यावर कोणत्याही क्षणी पडेल आणि शेतकरी कायमचा पाताळात जाऊ शकेल. हे आधुनिक वामन आहेत. या देशातल्या शेतकऱ्यांकडून, या देशातल्या आदिवासींकडून त्यांची जमीन हिसकावून घेण्याच्या भांडवलदारांच्या, थैलीशहांच्या, धनिकशहांच्या प्रयत्नाला साथ देणारे हे लोक आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून बळीराजानं आत्महत्या करण्याच्या ऐवजी उठलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. आपल्या हक्कासाठी, आपल्या जगण्यासाठी संघर्षाच्या मैदानात उतरलं पाहिजे. हा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आणि सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचा संदेश आहे आणि हाच या लढाईचा भाग आहे. हे आपण लक्षात घ्यावं.